हॅलो फ्रेंड्स, झटपट रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत व्हेज मोमोज। पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही माझे असे छान छान रेसिपीज लवकरात लवकर पाहू शकता। तर आपण सुरुवात करूया। एका बाउलमध्ये मैदा, मीठ, तेल आणि पाणी टाकून थोडे मिक्स करावे। तुम्ही मैद्याच्या जागेवर गव्हाचे पीठही यूज करू शकता, जे लोक डाएटला असतील त्या लोकांनी। आणि पीठ मळून घ्यावे। अशा प्रकारे पीठ मळून झाले आहे आणि ते पीठ 15 मिनिटं बाजूला ठेवावे। कढई गरम केली आहे आणि त्यात टाकले आहे ऑइल। आता लसूण आणि मिरची टाकणार आहोत आपण आणि थोडे फ्राय करून घ्यावे। त्यानंतर थोडे कांदे टाकणार आहोत आणि फ्राय करावे। कांदे लाल होतील तोपर्यंत फ्राय करावे। असे 2 मिनिटांनी कांदे लाल झालेले आहेत। त्यात आपण टाकूया किसलेली कोबी, 1 वाटी किसलेले गाजर आणि फ्राय करून घेऊया। 5 मिनिटापर्यंत फ्राय करावे। त्यानंतर थोडे मीठ टाकावे आणि 5 मिनिटं थोडे मंद आचेवर शिजू दे। ही ग्रेव्ही आता पूर्णपणे शिजलेली आहे। एका बाउलमध्ये काढून घ्यावे आणि थोडं थंड होऊ द्यावे। मी इडलीचे भांडे गॅसवर ठेवले आहे। जर तुमच्याकडे इडलीचे भांडे अवेलेबल नसेल तर तुम्ही कुकरही ठेवू शकतात। हे इडलीचे भांडे 5 मिनिटं मी ठेवेन आणि नंतर आपण छोटे छोटे गोळे बनवणार आहोत। असे गोळे बनवून घ्यावे। आपण केलेल्या गोळ्यांच्या आता पुऱ्या तयार करून घेऊ आणि त्या पुऱ्या अशा थोड्या ट्रान्सपरंट करावे। हे बघा, ट्रान्सपरंट। आणि त्यानंतर आपण जी ग्रेव्ही बनवली होती ती आपण त्यात ॲड करणार आहोत। थोडे पाणी घ्यावे आणि स्पूनने पाणी पूर्ण गोल फिरून घ्यावे। फिरवल्यानंतर आपण जसे मोदक बनवतो तसे एक काठ एकमेकांना जोडावे आणि जोडल्यानंतर त्यांना स्टिक करावे। अशा प्रकारे आपण खूप सारे मोमोज बनवून घेऊ आता। अशा प्रकारे इडलीच्या भांड्यात वाफ तयार झाली आहे आणि त्यात आपण हे बनलेले मोमोज आपण ठेवूया। थोडं 15 मिनिटं त्यांना वाफेवर शिजू द्यावे। पंधरा मिनिटं झालेले आहेत। आपण बघूया, मोमोज रेडी आहेत। आपण हे मोमोज आता 1 बाय 1 सर्व करून घेऊया। जर तुम्हाला सपोज हे मोमोज फ्राईड करायचे असतील तर तुम्ही करू शकतात। मी हे मोमोज
मोमोज टोमॅटो सॉस बरोबर सर्व केले आहेत। जर तुमच्याकडे चटणी अवेलेबल असेल तर तुम्ही चटणीसोबतही मोमोज खाऊ शकतात। चला तर आता मी टेस्ट करते आणि तुम्ही घरी ट्राय करा आणि टेस्ट करून बघा व्हेज मोमोज आणि मला कमेंटमध्ये सांगा की मोमोज कसे झाले। माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्ससोबत।